नमस्कार मैत्रिणींनो, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत समोसे। त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूया। इथे मी मध्यम आकाराचे 4 बटाटे उकडून घेतलेले आहे। त्यामध्ये थोडासा वाटाणा घातलेला आहे, छोटे बाउल, तो पण मी उकडून स्मॅश करून घेतलेला आहे। 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरलेले, आल्याचा तुकडा घेतलाय थोडासा, लसणाच्या 8-10 पाकळ्या, 2-3 हिरव्या मिरच्या, 1 चमचा धना, कोथिंबीर घेतली थोडीशी, कढीपत्ता, हळद पावडर, मीठ, मोहरी, जीरा, आमचूर पावडर, ओवा, लाल मिरची पावडर, 1.5 वाटी मैदा घेतला इथे, तळण्यासाठी तेल आणि पाणी। आता आपण इथे एक बाउल घेतले, त्यामध्ये आपण 1.5 वाटी मैदा घेणार। मैदा मी चाळून घेतलेला आहे। यापासून आपण समोसाचे कव्हर बनवणार आहोत। ओवा घेतलाय मी अर्धा चमचा, हातावर चोळून घेऊया। चवीपुरतं मीठ घालू, तेल घालायचे 3 चमचे, पोह्याचे 3 चमचे घेतलेत मी इथे। आता असं मळून घेऊया थोडंसं, म्हणजे तेल आपल्या सगळ्या मैद्याला लागेल, त्यामुळे आपलं कव्हर छान बनेल। आता हे तेल चांगलं मिक्स झालं यामध्ये। आता आपण यामध्ये पाणी घालणार थोडं थोडं पाणी घालायचंय। थोडं पाणी याकरता घालायचे की आपला समोसा व्यवस्थित तयार होईल, त्याचा आकार चांगला येईल आणि खायला पण छान लागतो। म्हणजे तो जास्त पातळ पीठ नाही मळायचं आपल्याला। आता आपलं समोसाच्या कव्हरचं पीठ मळून झालेलं आहे। आता आपण याला रेस्ट देऊया, थोडा वेळ झाकण ठेवून देऊ। आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये आपण आल्याचे तुकडे घालूया। छोटे छोटे तुकडे घेतलेत मी इथं 4-5, लसणाच्या पाकळ्या 8-10 घेतलेल्या आहेत आपण, त्या घालायच्या, हिरव्या मिरच्या 2-3 आणि धना। धन्याच्या ऐवजी तुम्ही धना पावडर घेतली तरी चालेल, पण अख्ख्या धण्याने छान टेस्ट येते आपल्या समोशाला। आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया। आता आपण हे मिक्सरमधून बारीक केलेलं आहे। आता मी गॅस ऑन केलाय, कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे। कढई आपली गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालूया। 1 चमचा तेल घातलंय मी इथे। तेल आपलं गरम झालंय, आपण यामध्ये मोहरी घालूया। थोडीशी मोहरी घातली इथे मी, अर्धा चमचा जिरा घालू, बारीक चिरलेला कांदा, कांदा आपण गुलाबी होऊ देऊ। आता आपला कांदा गुलाबी झालाय, आपण थोडा कढीपत्ता घालूया त्यामध्ये। आता यामध्ये आपण हिरवी मिरची मिक्सरमधून काढली होती ना, ती घालायची। हिरवी मिरची, आलं ते घालून घ्यायचे यामध्ये। 2 मिनिटं परतून घेऊया। आता आपलं हे परतून झालंय। आता आपण खाली घेऊया कढई, गॅस बंद करायचा आहे। आता आपण खाली घेतली कढई,
त्यामध्ये आपण हे स्मॅश केलेले बटाटे घालूया, बटाटा आणि वाटाणा. थोडीशी हळद पावडर घालायची आहे, चवीपुरतं मीठ, आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर लिंबू सत्व घातलं तरी चालेल. अर्धा चमच्यापेक्षा कमी मी आमचूर पावडर वापरलेली आहे इथे. लाल मिरची पावडर, हलवून घ्यायचे. आता समोशाचं सारण तयार झालंय छानपैकी मळून. आता यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालूया. मिक्स करून घ्यायचंय. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपलं समोशाचं सारण तयार झालेलं आहे. आपण कढई गरम करण्यासाठी ठेवूया. कढई आपली गरम झाली, आपण त्यामध्ये तेल घालूया. समोसा बुडेल एवढं तेल आपल्याला पाहिजे, म्हणजे आपले समोसे छानपैकी तळले जातात. आता आपलं समोशाचं कव्हरचं पीठ तयार झालेलं आहे. याला मी 10 मिनिटं रेस्ट दिलेली आहे. आता आपण या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. पीठ लावून घ्यायचं, थोडंसं मैदा लावून घेतलंय मी याला. असं लाटून घ्यायचंय. पुरीपेक्षा मोठं लाटून घ्यायचंय. थोडं पातळ लाटायचंय, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, मीडियम. आता लाटून झालंय आपलं. 2 भाग करायचे. ही साइड याला पाणी लावायचं एक साइडनी, एक बाजूच्या साइडला. यावरती घ्यायची, दुसऱ्या कोणावरती ती खालून पॅक करायचं, नाही तर आपली भाजी बाहेर येईल. पूर्ण असं पॅक करून घ्यायचं, म्हणजे सारण बाहेर नाही आलं पाहिजे. शंकूच्या आकारासारखं असं पकडायचंय. आता यामध्ये आपण सारण भरणार. बसेल तेवढं भरायचं. आता आपण पाणी लावून घेऊया साईडला, त्यामुळे आपला समोसा छान चिकटेल. पॅक करूया. हे पहा, मस्त आकार आलाय आपल्या समोशाचा. अजून एक बनवून दाखवते मी. ही साईड या बाजूला घ्यायची. एक साईडला पाणी लावून घेतले आपण. दुमडून घ्यायचंय, त्याला दाबून घ्यायचंय. आतल्या साईडने असं दाबून घ्यायचंय, म्हणजे आपला समोसा फुटणार नाही. पॅक करून घ्यायचं. हातात असं पकडायचंय राऊंड शेपमध्ये, मी जसं पकडलंय तसं. आणि आता आपण सारण भरूया यामध्ये. बसेल तेवढं सारण भरायचंय. आता पाणी लावू आपण साईडला. साईड पॅक करायच्या. हे पहा, छानपैकी शेप आलाय आपल्या समोशाचा. अशा प्रकारे आपण सगळे समोसे भरून घेऊया. आता आपले सगळे समोसे
लाटून तयार करून झालेले आहेत। आता आपण पाहूया आपलं तेल गरम झालंय का। तेल आपलं गरम झालेलं आहे। गॅस मीडियम ठेवूया। आता आपण एक एक समोसा तळून घेऊया। त्यामध्ये हळद सोडायचं आहे। छान कलर आलाय आपल्या समोशाला। थोडंसं कडक होऊ द्यायचंय त्याला तेलामध्ये। आता आपले समोसे तळून झालेले आहेत। कलर पण छान आलाय, सुगंध पण मस्त सुटलाय मैत्रिणींनो। आता आपण काढून घेऊया एका डिश मध्ये। हे पहा किती छान झालेत आपले समोसे। आता आपण सगळे समोसे असेच तळून घेऊया। फुल गॅसवर नाही तळायचे समोसे, मीडियम गॅस ठेवायचा आहे। आता आपला समोसा तयार झालेला आहे मैत्रिणींनो, मस्त झालाय। हा छान झालाय, तुम्हाला दाखवते तोडून। हे पहा किती सुंदर झालाय। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा। थँक्यू।